स्टार प्रवाहावरील अबोली या मालिकेत अनेक ट्विस्ट अँड टर्न्स पाहायला मिळतात. अंकुश आणि अबोलीचा घटस्फोट होणार असला तरीही तिला घराबाहेर हाकलण्यासाठी नीता हर तऱ्हेचे प्रयत्न करतेय. पण आता मालिका रंजक वळणावर येऊन ठेपलीये. मालिकेच्या 18 एप्रिल 2022 ला प्रसारित होणाऱ्या भागात अंकुश नीताला अबोलीची माफी मागायला लावतो. पाहूया या भागाची एक खास झलक. चालते हो या घरातून. आजवरचे तुझे प्रताप कळलेत मला. अंकुश मी चुकले, मला माफ कर. माफी मागायचीच असेल तर माझ्या बायकोची माफी माग. अबोली आणि अंकुश पुन्हा एकत्र येणार का? नीताचे खरे हेतू उघडकीस येणार का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळवण्यासाठी पहा अबोली सोमवार ते रविवार रात्री 10:30 वाजता फक्त स्टार प्रवाहावर. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा राजश्री मराठी शोबज.